विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण पुढचा जो पॉइंट आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहे. तो म्हणजे केल्विन्स मेथड टू डिटरमाइन द रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हनोमीटर जी युजिंग मीटर ब्रिज. मागच्या लेक्चरला जो आपण मीटर ब्रिज पाहिला होता, ज्याच्या साइन आपण अननोन रेजिस्टन्स कॅल्क्युलेट केला होता, त्या मीटर ब्रिजचा यूज करून आपल्याला गॅल्व्हनोमीटरचा रेजिस्टन्स जो आहे तो काय करायचा आहे या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचा आहे. त्याचं एक्सप्रेशन काय आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. आता हे मागच्या लेक्चरचं सर्किट आहे बघा. अननोन रेजिस्टन्स काढण्यासाठीचं रेजिस्टन्स ब्रिजचं हे मीटर ब्रिजचं हे सर्किट आहे. आता ह्याच्यात मी स्लाइड चेंजेस करतोय. काय चेंजेस करतोय तर या ठिकाणी हा जो एक्स होता तो आपण एक्स काढून घेतोय आणि त्याच्याऐवजी इथं गॅल्व्हनोमीटर जो आहे तो टाकतोय. ज्या गॅल्व्हनोमीटरचा रेजिस्टन्स आपल्याला काढायचा आहे तो गॅल्व्हनोमीटर आपण मीटर ब्रिजच्या लेफ्ट गॅप मध्ये या ठिकाणी काय करतोय कनेक्ट करतोय. राईट गॅप मध्ये या ठिकाणी रेजिस्टन्स बॉक्स आपण आहे तसा ठेवतोय. फक्त तो दाखवताना मी आता असं दाखवतोय व्हेरिएबल रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स बॉक्स आपण हा आर ने या ठिकाणी डिनोट करतोय. त्याच्यानंतर बी टू डी या दोन्हींच्या मध्ये आपण जॉकी आणि बी पॉइंट यांच्यामध्ये आपण गॅल्व्हनोमीटर कनेक्ट केलेला होता. तो या ठिकाणावरून आपण काय केलाय काढला. बाकी सर्व सर्किट आहे तसं. आता या ठिकाणची ही जी बॅलन्सिंग लेंथ आपल्याला मिळेल ती गॅल्व्हनोमीटरच्या समोरची आहे म्हणून ती आपण जी न दाखवतोय. आणि हा या ठिकाणची ही जी बॅलन्सिंग लेंथ आहे ती रेजिस्टन्सच्या समोरची आहे म्हणून आपण ती एल आर ने या ठिकाणी डिनोट करतोय. बाकी सर्व सर्किट मध्ये काही फारसा बदल नाही. बदल काय फक्त इथं जो गॅल्व्हनोमीटर होता तो तिथून काढायचा, इथला एक्स काढून टाकला, त्या ठिकाणी हा जी जोडलेला आहे, इथला गॅल्व्हनोमीटर जो आहे तो काढून टाकलेला आहे आणि फक्त बॅलन्सिंग लेन्स जे आहे ते एल एक्स आणि कॅपिटल एल आर ने आपण दाखवले ते तिथं एल जी आणि एल आर ने त्या काय केलेल्या आहेत डिनोट केलेल्या आहेत. ओके. आता गॅल्व्हनोमीटर बी आणि डी मध्ये असेल तर तो आपण जॉकी जर टच नाही केला तर आपला झिरोला डिफ्लेक्शन दाखवतो. गॅल्व्हनोमीटर जो आहे तो ह्याच्या लेफ्ट गॅप मध्ये आहे. म्हणजे जे विस्टोन्स ब्रिज आहे ना त्या ब्रिजच्या एका आर्म मध्ये क्वाड्रिलॅटरलच्या एका आर्म मध्ये आता गॅल्व्हनोमीटर आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे हा ज्यावेळेस तुम्ही याच्यातून करंट पास कराल त्यावेळेस हा झिरो डिफ्लेक्शन दाखवत नाही. मग काय करायचं तर रेओस्टॅटचा यूज करून गॅल्व्हनोमीटर मधलं जे डिफ्लेक्शन आहे ते 2/3 ऑफ द रेंज म्हणजे गॅल्व्हनोमीटरची जी रेंज आहे त्याच्या 2/3 ला काय करायचं त्या ठिकाणी आणायचं. ओके. आणि त्या ठिकाणी रेओस्टॅटच्या सहाय्याने ते त्या ठिकाणी आणून घ्यायचं. परत तुम्ही लेफ्ट साइडला टच केलं तर त्याच्या राईट साइडला जाईल. त्याच्यानंतर बी पॉइंटला टच केलं तर वायर वरती तर ते राईट साइडला डिफ्लेक्शन आपल्याला गेलेलं पाहायला मिळतं. या रेजिस्टन्स बॉक्स मधला एक प्रॉपर रेजिस्टन्स काय तर आपण या ठिकाणी काढायचा आणि हा जो जॉकी आहे तो या तारेवरती काय करत राहायचं टॅप करत जायचं. ज्या ठिकाणी टॅप केल्यानंतर आपल्याला या गॅल्व्हनोमीटर मधला जो पॉइंटर आहे तो आपण 2/3 ऑफ डिफ्लेक्शनला जो सेट केलाय त्या ठिकाणी जर स्थिर राहत असेल तर त्यावेळेस ह्या दोन पॉइंटचं पोटेन्शियल डिफरन्स पोटेन्शियल जे आहे ते कसं होतं सेम होतं आणि त्याच्यामधला पोटेन्शियल डिफरन्स जो आहे तो किती होतो 0 होतो. आणि त्यावेळेस हे विस्टोन्स नेटवर्क जे आहे ते आपल्याला बॅलन्स्ड पोझिशन मध्ये आहे असं म्हणता येतं. आणि ज्यावेळेस हे बॅलन्स्ड पोझिशन मध्ये जातं त्यावेळेस मग आपला नेहमीचा फॉर्म्युला तिथं आपण एक्स अपॉन आर घेतलं होतं. या ठिकाणी गॅल्व्हनोमीटरचा रेजिस्टन्स किती आहे जी डिवायडेड बाय रेजिस्टन्स बॉक्स मधला रेजिस्टन्स आपण आर ने डिनोट करतोय इज इक्वल टू काय फॉर्म्युला असेल तर तोच फॉर्म्युला रेजिस्टन्स ऑफ वायर ऑफ लेंथ किती लेंथ असणार आहे ती ए बी ऑफ लेंथ ए बी म्हणजे किती असणार आहे या ठिकाणी एल जी. ओके. डिवायडेड बाय रेजिस्टन्स ऑफ वायर ऑफ लेंथ ए बी नाही या ठिकाणी काय होणार आहे ए डी आणि इथं काय होणार आहे डी बी म्हणजे किती असणार आहे ही एल आर ने आपण या ठिकाणी
डिनोट करतात. म्हणजेच हेच आपण असं लिहू शकतो therefore G डिवायडेड बाय R इज इक्वल टू AD या तारेचा रेजिस्टन्स आपण डिनोट केला RAD न. ओके, डिवायडेड बाय आणि DB एवढी लेंथ असणाऱ्या तारेचा रेजिस्टन्स होणार आहे RDD. मागच्या डेरिव्हेशन मध्ये आपण हे काढलेलं आहे, बट RAD डिवायडेड बाय RDP इज इक्वल टू किती असते हे, इट इज इक्वल टू LG डिवायडेड बाय LR. आता ही किंमत आपण इथे सबस्टिट्यूट केली तर आपल्याला काय इक्वेशन मिळेल बघा, G डिवायडेड बाय R इज इक्वल टू LG डिवायडेड बाय LR and therefore we can write G is equal to हे R इकडे भागिले इकडे घेतलं तर गुणिले होईल, म्हणजे G is equal to R into LG डिवायडेड बाय LR. बरोबर, हे एक्सप्रेशन आपल्याला या पद्धतीने स्मॉल r ने आपण दाखवलं इथं, स्मॉल r करूया LG divided by LR and using this equation we can calculate the resistance of the galvanometer. म्हणजे या पद्धतीने आपल्याला गॅल्व्हनोमीटरला जी कॉईल असते त्या कॉईलचा रेजिस्टन्स काय करता येतो, कॅल्क्युलेट करता येतो. दिस इज ऑल अबाउट द केल्विन्स मेथड टू डिटरमाइन द रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हनोमीटर बाय युजिंग मीटर ब्रिज. मीटर ब्रिजचा वापर करून केल्विन्स मेथडने आपण रेजिस्टन्स जो आहे तो गॅल्व्हनोमीटरचा काय करू शकतो, कॅल्क्युलेट करू शकतो. याच्यामधला G म्हणजे रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हनोमीटर आहे, R म्हणजे रेजिस्टन्स बॉक्स मधला जो आपण रेजिस्टन्स काढतोय तो, आणि LG आणि LR म्हणजे ह्या लेन्स आहेत ज्या आपण मीटर स्केलच्या सहाय्याने काय करू शकतो, मोजू शकतो आणि आपल्याला G ची किंमत जी आहे ती काय करता येते, कॅल्क्युलेट करता येते. दिस इज ऑल अबाउट द Kelvin's method to determine the resistance of galvanometer G using meter bridge. Okay.